दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जो आहे रेल्वे सुरू करावी म्हणून आज अमोल केंद्रे यांच्यातर्फे हे आमरण उपोषण चालू झालेलं आहे। तुम्ही त्यांचा त्यांना साथ देण्यासाठी आलेला आहात, नक्की तुमची काय मागणी आहे? नमस्कार, मला मुख्यमंत्री साहेबांना हीच कळकळीची विनंती आहे की मी त्यांची लाडकी बहीण होते। अशा लाडक्या बहिणी खूप प्रवास करतात, ट्रेनने प्रवास करतात, पण ते पुढे जाऊन पडतात, त्यांना बघणारे कोण नसतात नंतर। पण आम्ही सर्वसामान्य जे पण नागरिक आहेत जे दिवाने प्रवास करतात, त्या दिवाची हालत जर बघितली तर 7 ते 12च्या टायमाला लोकल इतकी भरलेली असते, इथून चढायला जागा नसते। मग त्या जे लोक आहेत, जे बहिणी आहेत, त्यांच्याच बहिणी आहेत, त्या प्रवास करावाच लागतात, कारण की किती लोकल ट्रेन सोडणार, 1-2 लोकल ट्रेन सोडली का त्यांना तिथे लेट होतो, प्रवास करावाच लागतो, कारण की त्यांना कामाला जायचं असतं। त्या प्रवासामध्ये त्यांचा पुढे जाऊन अपघात होतो, लटकून जातात। कुठलीही प्रवासी आतमध्ये व्यवस्थित जात नाही दिव्यामध्ये, ते लटकूनच बाहेर जातात आणि बाहेर लटकून गेल्यावरती ते जाऊन पुढे पडतात, अपघात होतो किंवा त्यांचा जीवही जातो। मग त्यावेळेला कोणीच येत नाही। मग काय हा प्रॉब्लेम किती दिवस आम्ही हे करायचा? आम्ही प्रत्येक वेळेला लोकल ट्रेनचं प्रत्येक नागरिक तिकीट आणि पास काढतो, पण ते डोंबिवली रिटर्न करतात, कल्याण रिटर्न करतात, का म्हणून करतात? मग आम्ही दिव्यातून CSTला जायला आम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो। एक तर आम्हाला प्रवास करायला खूप अडचणी होतात आणि त्याच बहिणी पुढे जाऊन एक तर त्यांना नुकसान होतं, पडतात आणि अपघात होतात, एक तर जीवही जातो। मग तुम्हाला मी मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती करते, हे सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आणि त्या लाडक्या बहिणींचा हट्ट तेवढा तर तुम्हाला पुरा करावाच लागेल। रक्षाबंधन येते, त्याच्या आधी आम्हाला लोकल ट्रेन चालू करा, हीच आमची मागणी असेल। आणि भरपूर एक स्त्री जर ट्रेननी जर त्यांचं नुकसान झालं तर तिचा अख्खा परिवार एकटा पडतो, तेव्हा काय? फक्त लाडकी बहीण म्हणून आम्हाला फक्त पेपरमध्येच नका ठेवू, आमचे सगळं मागणी जे पण आहे ते आम्हाला पूर्ण करून द्या। बस एवढंच आहे की रक्षाबंधनचं तुम्ही आम्हाला एवढं मोठं गिफ्ट करा की ते आम्ही कधीच नाही विसरू शकणार। दिवा ते CST लोकल ट्रेन तुम्ही चालू करा आणि सगळ्या बहिणी तुम्हाला कायमस्वरूपी आठवण करणार। त्यामुळे मी कळकळीची विनंती करते, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लवकरात लवकर ट्रेन चालू करा आणि आमच्या ज्या पण मागण्या आहेत तिकडच्या त्या पूर्ण करा। दिवा ते CST लोकल ट्रेन चालू करा।